मोठे खेकडे पण आहेत. जिवंत नाहीत ना? जिवंत आहे, जिवंत आहे. आमच्याकडे पापलेट आहे, सुरमई आहे, करले आहे, हलवा आहे. सुरमई दाखव. बापरे, एवढी मोठी सुरमई आहे, कॅमेऱ्यात पण येत नाही ती माझ्या. पण पहिलं अरे वा. नमस्ते सर्वांना. तर आज आम्ही तुम्हाला विक्रोलीचा फिश मार्केट दाखवणार आहे आणि एकदम मोठा आणि विक्रोलीतला खूप फेमस सुद्धा आहे. पाटी तुम्हाला सर्व दिसत असेल, सर्व फिश बघा, मोठे मोठे फिश असतात, एकदम ताजे ताजे. आणि फिश मार्केट बघा, इकडून जो सुरुवात होतो तो पूर्ण लाईन लास्टपर्यंत आहे. तर आपण सुरुवातीपासून बघूया काय काय आहे ते. हां चल, पहिल्या स्टॉलवर चल. हा कसा वाटा आपल्याकडे? 200ला वाटा आहे तो, पूर्ण 200ला. असे किती स्टॉल आहेत इकडे आता? भरपूर स्टॉल आहेत इकडे. हे सुरुवातीचे झाले. आता ह्यांच्याकडे आपण बघूया. आमच्याकडे माकलं पण आहेत. आपण उठवली मोठे खेकडे पण आहेत. जिवंत नाहीत ना? जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे, एकदम जिवंत अरे आहे. बापरे, हे बघा. खाणार का तुम्ही येऊन इकडे? इकडे आलात की जरा घ्यायला हे मोठे खेकडे एकदम. आणि इकडे तुम्हाला फ्रेश मच्छी भेटेल. दररोज ठीक आहे. रेग्युलर असतं. हा खेकडा कितीला? 200ला एक. 200ला एक. ते 5 पीस देते. व्हिडिओ बघून आले तर कमी करणार ना? करणार ना, करणार नक्की. आणि आपले हे माकडं कशी? 500ला. 500ला. वा वा वा. 400ला माकलं आहेत. आज मस्त आहे. जवळ आहे. आणि हे हा कोणता मासा? सुरमई आहे, सुरमई. पीसवाली. पीस करून देता तुम्ही? हा, पीस करून देतो. 200चा एक, 500ला 3 पीस आहेत. हा, साफ करायची पण गरज नाही, साफ करून ठेवलेली आहे. करंदी हा कितीला? ते 100ला. 100ला. मच्छी मार्केटमध्ये भाजी पण आहे का? हा कसा वाटा? हे 200ला 2 वाटे. 300ला देते. हे हे सगळे 200चे. सर्व 200चे. तीन मासे खाते ते व समजाले. हे समजाले का? हे कसं? 200चा वाटा. 500ला 3 वाटा. अरे वा. मम्मी, ही तर सुरुवात झाली आहे. आता ह्याच्या पाठी बघ. आता हे सर्व मासे झाले, ह्याच्या पाठी आपल्याला आता मोठे बघायला मिळतील. हा ये. नाही चाय नाही, तुम्ही विचारलात बस. तुमच्याकडे तर सर्वात मोठे मासे आम्हाला दिसतात. हा कोणता मासा आहे? हा मावा बर्फी. मावा बर्फी. हा कसा किलो मिळतो काय, कसे मिळतात? पीसवर. एक पीस कसा? एक पीस 200 रुपये, 500ला 3 पीस. हे पीस कसं आहे? हा 100 रुपयाला आहे. 200ला पीस. गोल आहे, रावस आहे, सुरमई आहे, हलवा आहे, पापलेट आहे, खेकडे आहे. ते मोठे मोठे मासे. हा आपला कसा? हा आहे 700. आणि किती वजन असेल याचा? वजन आहे 1 किलोच्या वर आहे. 1 किलोच्या वर. आणि इकडे पण त्यांच्या जोडीला. मार्केटमध्ये आला ना की तुम्हाला कोणतीही माशी, म्हणजे कोणती मच्छी पाहिजे ती मिळणार आहे. हां, आणि बघून सुद्धा आपल्याला माहिती पडतं की ते फ्रेश आहे. आता तो जो मासा आहे तो कोणता आहे? आणि तुमच्याकडे पण असे मोठे पीस. आणि हा वाला कोणता आहे? गोल्ड. आणि तुम्हा दोघांनाच विचारतो, आपल्या मार्केटचं टायमिंग काय आहे? 9 ते 3. आणि संध्याकाळी? संध्याकाळी नाही. आणि वाराला असतं काय? सर्व दिवशी असतं? वाराला जास्त असतं, बीडवारला कमी असतं. इकडे आपण खेकडे सुद्धा बघूया. तुझ्यासाठी आणि आपल्यासाठी पण चांगली गोष्ट आहे की इकडे आपले सबस्क्रायबर पण आहेत, पण यांचे मुलगे सबस्क्रायबर आहेत. तुमचा मुलगा बघतो ना? आता तुमचा आला की तुम्ही बघा उद्या. इकडे खेकडे कशी दिले? खेकडे 400ला आहे. 400ला 6. 400ला 4 वाटे. हे 400, हे सर्व 400ला. भरपूर मासे आहेत ना इकडे. आपल्याकडे पापलेट कसे आहेत? 300. हे सुरमई आहेत ना? हे सुरमई कसे? करली बोलतात याला, करली. बापरे, मासे इकडे काय कमी नाही. आणि वाराला जर आलात, आज आम्ही कसं संडेला आलो आहे आणि दुपारचे किती वाजले? 12:30. तरी मार्केट किती फुल आहे बघ. तुला 3 वाजेपर्यंत असतो ना. तर हे कोणते मासे आहेत? हे खापी. खापी. ते कसे वाटे? ते वाटे 200ला 4. नमस्कार. नमस्कार. काय आहात तुमच्याकडे? आमच्याकडे पापलेट आहे, सुरमई आहे, करले आहे, हलवा आहे, रावस आहे. वा वा वा. काल आम्ही ह्यांच्याकडून पण परमिशन घेऊन गेलो होतो व्हिडिओ काढायची. एकदम छान. पापलेट येते ना. भाषा बोलून पण घेतात. आणि आपल्याकडे साफ करून मिळतं.
ह्याचं नाव काय हो? लेपा लेपा. एकच जोडी भेटू. सस्तीला मोठी जोडी एकच भेटू. जाते म्हणून घे. बघा आपण तिकडून सर्व कव्हर केलं बरोबर. अजून आतला बाकी आहे. ठीक आहे, आता ह्यांच्याकडे पण विचारूया. कोलंबी कशी दिली हो? 200 ला वाटा. हा 200ला वाटा आहे. 300 ला 2 वाटे. 300ला 2. सर्व घेणार 500 ला. सर्व घेतात 500ला. व्हिडिओ बघून कोण आले की ऑफर देणार, कमी करणार ना? करणार ना कमी. फिश मार्केट तर आपण एक्सप्लोअर करतो आहे ना, तर तुम्हाला ह्याचं लोकेशन दाखवतो मी. लोकेशन काय आहे, ही MICL बिल्डिंग आहे. MICL बिल्डिंगच्या समोर. आणि विक्रोलीचा फिश मार्केट हा खूप जुना आहे आणि जुना आहे, पण मोठा आहे. विचारलात की लगेच सांगू शकता तिकडे. PMC बँकेजवळ बोलायचं. हां, PMC बँक आता बंद झाली आहे. बंद झाले पण ते हां. नाव पडलंय ना. हां, तिकडे युनिटी बँक आहे, पण PMC बँकच्या जवळचं असं म्हणायचे. हा. तर आपल्याकडे ह्यांच्याकडे कोणते मासे हे पण बघूया आपण. कोणकोणते मासे तुमच्याकडे आज? पापलेट आहे, हलवा आहे, सुरमई, रावस, सौंदळी आहे आणि लेपा आहे, बोंबील आहे. आपल्याकडे एवढे पापलेट मोठे आहेत. हे कसे पापलेट आपल्याकडे? 800ला 2. 800ला 2. वा वा वा. हा सुरमई सर्वात मोठी दिसली आम्हाला. पूर्ण घेतलं तर कितीला? 4000. आणि कसा किलो आहे सुरमई? 800 रुपये. आणि यांच्याकडे पण मोठे मोठे पापलेट आहे बघ. समजा ते हॉटेलवाल्यांना कसे लागतात एवढे लागतात ना आपल्या. त्यापेक्षा पण मोठे आहेत. हां, हे बघा माझ्या हातात पण नाही बसणार एवढा मोठा आहे तो. मोठे आहेत. आणि आपल्या माकुल कितीला? 400ला वाटा. एक एक करून सर्व तिकडे कवर करत आलो. आता आपण आतून पण बघूया की आतमध्ये कोणकोणते मासे आहेत. नमस्कार. ह्याचं नाव काय? नाव टायगर. टायगर. हा कसा वाटा? 500ला एवढं. हे 200. अरे वा. आणि हे सर्व आपले इकडे कस्टमर आलेत घ्यायला. मोठे मोठे मासे. हां. शिंपल्याचा वाटा कसा लावला? शिपल्याचा वाटा आहे 100 आहे. 200ला 3 वाटे आहे. शिपल्या सुपर आहे. आणि हा कोणता मासा आहे कापलेला? घोळ आहे घोळ. ते कसं मिळतं इकडे? सर्वी पाहिजे अख्खे करा व्हायला ना तो एक आणि आपल्याकडे बारीक पापलेट कसे? 500ला वाटा. किती? 10 आहेत ते. जेवढा मार्केट बघाल ना तेवढा तो मोठा आहे. पण तिकडून सुरुवात केली होती, परत या एंडला आलो. आता या एंडपासून आपण सुरुवात केली. हां, ह्यांच्याकडे वेगळं काय वाटलं तर खेकडे जिवंत नाही आहेत ना? हे बघा, एक पण बासोल खाल्ला की. कसा दिला हो वाटा हा? सांगा तरी कितीला आहे? हां, 400ला. आणि बाकी पण आहेत. मांदेले पण आहेत. बाकी कुठे मांदेली दिसले नव्हते ना आपल्याकडे. मांदेली कसा वाटा तुमच्याकडे? तर व्हरायटी खूप आहेत, म्हणजे कोण खाली हात जाणार नाही इकडे आल्यावरती. बघ, जेवढा फक्त घसरू नको तू तिकडे बस. जर आपल्याला असा पीस पाहिजे असेल मोठा तर ते किलो मागे मिळतं का पीस वाईज पैसे आहेत? एक पीस कसा? 2 पीस 500. 2 पीस 500ला. हे चांगले 2 पीस. साईज बघायची ऑलमोस्ट मोठा आहे तो. आमच्याकडून व्हिडिओ बघून आला तर थोडं कमी कराल ना? आणि इकडे बघ बाकी सर्व असे कस्टमर घेतात राहतात बघ बाजूबाजूला. जिवंत आहे. आणि हे बांगडे ना? बाकी तो कोणता मासा कापता तुम्ही? करली. कसा दिला तो? 500ला. 400ला. अजून किती मासे दाखवायचे सांग? पाठी पुढे सर्वीकडे मासेच मासे आहेत. मासे पूर्ण बाजार मच्छीचा आहे. पूर्णच मच्छीच आहे. आता इकडे पण यांच्याकडे बघ वेगवेगळ्या ठेवलेल्या आहे सर्व. बांगडे विचारूया आपण. हो, तुमच्याकडे बांगडे कसे आहेत? 200ला 5. सुरमई दाखव. बापरे, एवढी मोठी सुरमई आहे. कॅमेऱ्यात पण येत नाही ती माझ्या. किती वजन असेल हो याचा? 5 किलोची आहे. 5 किलोची. आणि पूर्ण अख्खी घेतली तर? अख्खी घेतली तर 3000ला. 3000ला. मग हॉटेलवाल्यांनी या इकडे घ्यायला सर्वांनी. 3000ला पाहिजे का मम्मी? मस्त आहे, एकदम मोठी आहे. हां, वा वा, एकदम छान. आणि ते काप छान केले आहेत तुम्ही. चला, आता इकडे सर्व आपले कस्टमरसुद्धा आहेत, घेतात आहेत. बाकी इकडे वेगवेगळे पण आपल्याला काय काय दिसतात आहेत. मुशी कशी दिलात? 400ला 2. माझ्या बहिणीला आवडते.
आवडतं की नाही ताईला? आवडते, तुला पण आवडते ना? हां, पण पहिला ताई. बघता ना? अरे वा, तुमचं नाव सांगा आम्हाला मग. मी रेश्मा बोस, दिवाळेगाव. राहिला इकडे विक्रोळीला? नाही, बेलापूरमध्ये दिवाळेगाव. तुम्ही बेलापूरवरून इकडे येता? सगळे बेलापूरचेच आहेत, सगळे बेलापूरचे आहेत. इथे ना? बेलापूरच्या. बापरे, मग किती वाजता सकाळी येता? सकाळी पहिली गाडी पावली 4ची. तीच पकडून येतं? हां, मी सकाळी 8 वाजता येते. मी उशिरा येते. आपला मार्केट कधी टायमिंग काय मार्केटचा? सकाळी 7 वाजता उघडतो. 7 वाजता उघडतो. दुपारी 3 पर्यंत असते. आणि तुम्ही कोणकोणत्या वारी येता? बुधवार, शुक्रवार आणि रविवार. वाराच्या दिवशी? हा बाबुली आहे, रावसाची बाबुली आहे. अंडी आहेत ते. अंडी आहेत ती. ते कितीला मिळतात आपल्याकडे? ती 500ला 2 आहे. 500ला 2. 30 रुपये आपल्याकडे आज कशी आहे? आज ही 700ला आहे. 600ला देणार. 600. बघा आता 100 रुपये कमी केलेत. या आपण ऑलमोस्ट सर्व दाखवला. मी जेवढे स्टॉल्स आहेत सर्व आम्ही दाखवायचा प्रयत्न केला. 502-3 स्टॉल्स आहेत. इकडे मांदेली, कोळंबी. ही इन्फॉर्मेशन आपल्याला माहित नव्हती. आपल्याला वाटलं इकडचेच आहेत का सर्व? असं वाटलं. नाही, सगळे बेलापूरचेच आहे. अरे वा. आणि तो आता किती वाजता? आता कोणी 4ला जातात, कोणी 6ला जातात. आणि एका जोडीदार आहे तुमची इकडे. आमचे जोडीदार आहेत. चला खूप मासे आहेत इकडे. आपण अजून बघूया इकडे. हे सुरमई. काय ना, काल बोलतो मच्छीला येतो. आज आलो ना. आज शूटिंग काढायला आलो. हां, बहिणीची. सांगा तुम्ही काय देणार मच्छीमध्ये? काय देऊ सांग? हलवा, पापलेट, सुरमई, बोंबील. सुरमई संपले आपल्या, गावं संपले. संपले. हा कसा वाटा? 200चा वाटा आहे. 6 बांगडे 200ला. तुम्हाला 7. 200ला 6. वा वा वा. हलवा 1000 रुपये. पापलेट 1000ला जोडी. कमी करणार की नाही? करणार ना कमी. हां, तुम्हाला 800ला देणार. 800ला. राहायला आले म्हणून इथं. वा वा. भेटलं ना का? डायरेक्ट 200 रुपये ऑफ. मम्मी ऐकलंस का? बघा आम्ही तुम्हाला संपूर्ण मार्केट दाखवला सुरुवातीपासून. त्या तिकडून सुरुवात जी केली तर पूर्ण एंडपर्यंत आम्ही तुम्हाला दाखवलं. मोठा मार्केट आहे हे. आणि व्हरायटी मिळते, व्हरायटी मिळत आहे. फ्रेश आहे आणि खूप पूर्वीचा मार्केट आहे. बरोबर. आणि विक्रोलीमध्ये आहे. पहिलं PMC मार्केटचे, PMC बँकच्या जवळ आपण म्हणायचो, पण आता PMC बँक नाही आहे. तर समोर बघा MICL बिल्डिंग आहे. MICL ही सर्वात मोठी बिल्डिंग आहे विक्रोलीची. त्याच्यासमोर हा मार्केट आहे. बरोबर. एक्झॅक्ट ॲड्रेस सांगा आम्हाला जरा. कुठे आहे? हे विक्रोळी टॉकर ग्रुप नंबर 1 मध्ये आहे. 1 मध्ये आहे. हां. आणि सार्वजनिक गणेश मंडळ. काय कोणतं सार्वजनिक? पण आपल्या टॉकर सार्वजनिक गणेश. टागोर नगरचं सार्वजनिक. आणि MICL समोर. MICLच्या समोर. आणि तुम्ही 300ला. तुम्ही लेट हजेरी का लावली आज? मी जरा बाहेर गेले. गेलेली. सुरमई कशी? 300. आणि मार्केटचा टायमिंग, मार्केटमध्ये काय काय मिळतं, कितीला मिळतं ते पण आम्ही तुम्हाला सर्व दाखवलं. जर तुम्हाला मार्केट कसं वाटलं आम्हाला? 6 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत यायचं. हां. आणि आलात की सांगा. शुभांगी गिरचा व्हिडिओ बघून आलो आम्ही. तर मार्केट कसं वाटलं सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बाय बाय.